हॅलो फूडीज, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण कैरीचे पन्हे बनवणार आहोत. प्रथम आपल्याला 4 कैऱ्या उकडून घ्यायच्या आहेत आणि कैरीची साल काढून घ्यायची आहे. कैरीचा गर काढून घ्यायचा. आणि मग त्यामध्ये 1.5 कप किसलेला गूळ मिक्स करायचा आहे. गूळ मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये 2 टीस्पून मीठ घालायचं आहे. एक टीस्पून इलायची पावडर, कैरीचा आंबटपणा बघून गूळ चवीनुसार ॲड करावा. एका ग्लासमध्ये 2 मोठे चमचे बनवलेला कैरीचा गर घालावा. आणि मग थंड पाणी ओतून ते मिक्स करून घ्यावे. बनवलेला गर काचेच्या बाटलीत प्रिझर्व करून लागेल तसा वापरावा. गोड आवडत असेल तर वरून 1 चमचा साखर ॲड करावी. आपलं कैरीचं पन्हं रेडी आहे.